चंद्रपुर शहर के सुप्रसिद्ध चिद्दरवार अस्पताल में 8 फरवरी को गर्भवती मां सहित एक बच्चे की मौत के बाद अस्पताल के परिजनों ने चिकित्सक पर ढिलाई का आरोप लगाते हुए हंगामा किया। जिले के भद्रावती निवासी 32 वर्षीय मोनिका राजेश एतवार को 7 फरवरी को प्रसव के लिए शहर के रामनगर स्थित चिद्दरवार अस्पताल में भर्ती कराया गया था, लेकिन 8 फरवरी को मोनिका को अचानक दर्द होने लगा। डिलीवरी के लिए ओटी ले जाया गया, लेकिन वहां अचानक उसकी मौत हो गई। अचानक हुई इस घटना से परिजन डॉक्टर ज्योति चिद्दरवार से जवाब मांगे तो मोनिका के जीजा निखिल तनिरवार ने डॉक्टर पर ढिलाई का आरोप लगाया। स्थिति बेकाबू होते देख डॉक्टर ने इसकी सूचना पुलिस को दी। निखिल तनिरवार ने मोनिका पर डिलीवरी से पहले और बाद में रिपोर्ट में हेरफेर करने का आरोप लगाया, लेकिन डॉक्टर चिद्दरवार ने परिजनों के आरोपों को खारिज करते हुए बताया कि मोनिका की मौत दिल का दौरा पड़ने से हुई है। जब मोनिका को ओटी में ले जाया गया तो अचानक उसे दिल का दौरा पड़ा, लेकिन उसके बाद अस्पताल प्रशासन ने उसे बचाने की कोशिश की, लेकिन उसकी मौत हो गई। हम मोनिका के पेट में पल रहे बच्चे को भी नहीं बचा पाए, ऐसा डॉक्टर चिद्दरवार ने कहा। डॉक्टर की लापरवाही से मोनिका की मौत होने की बात पर अड़े निखिल तनिरवार ने रामनगर थाने में शिकायत दर्ज कराई है। मोनिका की मौत कैसे हुई यह पोस्टमार्टम रिपोर्ट आने के बाद स्पष्ट हो पाएगा। जो पेशेंट होता थी माजी साड़ी होती मोनिका राजेश आयतवार, काल संध्याकाळी 6 वाजता डॉक्टरकडे ऍडमिट झालेली आहे ती। त्यावेळेस जी ट्रीटमेंटची जो शीट बनवल्या जातात त्या शीटमध्ये त्यांचा गाळ झालेला आहे आणि त्यांनी हे बदलवलेलीच आहे सरळ आणि त्यानंतर माझ्या साईचा मृत्यू झालेला आहे। डिलिव्हरी बाळाचाही जन्म झालेला नाही। डॉक्टरकडनं सांगण्यात येत आहे की हार्ट अटॅक आलेला आहे। ज्या पेशंटला बीपीचा त्रास नाही, शुगरचा त्रास नाही, काही कसला त्रास नाही, त्या पेशंटला हार्ट अटॅक कसा येऊ शकतो हे आमचा मुद्दा आहे। आम्हाला फक्त न्याय व्यवस्थित झालेला पाहिजे। आम्ही चालू आहे पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला, त्यानंतर बघू तुम्ही काय प्रशासन करतात। नाही मला नाही वाटत, मला नाही म्हणायचं की ते अलगर्जी बाळामुळे मृत्यू झालेला आहे। पेशंटला कंटिन्युअस आमचं मॉनिटर चालू होता। काल संध्याकाळी पेशंट 6 वाजता आली, तेव्हापासून तिचं पेशंटला जे काही ट्रीटमेंट पाहिजे, तिचं पहिली डिलिव्हरी नॉर्मल झाली। ती म्हणाली पहिली डिलिव्हरीमध्ये पण माझं दुखणं नव्हतं, मॅडम तुम्ही दुखण्याचे गोळ्या इंजेक्शन लावल्यानंतर माझं दुखणं सुरू झालं, मग नॉर्मल डिलिव्हरी झाली। आत्ता पण माझी तारीख होऊन गेली 5 तारीख, म्हणून मी नॉर्मल डिलिव्हरीसाठी म्हणजे दुखणं येण्याची औषधी घेऊन नॉर्मल डिलिव्हरीसाठी आली। 130-70 पण नॉर्मल आहे, 120-80 पण नॉर्मल आहे, दोन्ही बीपी नॉर्मल आहे। नॉर्मल रेंजमध्ये 110-70 पासून ते 130-80 पर्यंत नॉर्मल आहे। बा तुम्ही म्हणताय की तुमच्या अलगर्जीमुळे मृत्यू झाला, तर मी ते नाकारताय। अलगर्जीमुळे अजिबात मृत्यू झालेला नाही आहे, तिचं पूर्ण ट्रीटमेंट चालू होतं, पूर्ण औषधी उपचार केलेला आहे। तेच तिचं दुखणं वाढलं होतं, दुखणं वाढल्यानंतर तिचे पेन्स वाढले, मग 8:30 वाजता तिला मी म्हटलं पेन्स वाढले तर नॉर्मल होते का बघू, म्हणून तिला टेबलावर घे म्हटलं, टेबलावर घेऊन पोझिशन दे म्हटलं, तिला पोझिशन घ्यावं लागतं। पोझिशन द्यायच्या आधीच ती पाय लांब केले आणि हात लांब केले, तिनं पूर्ण एकदा कन्वर्जन्स आले टाईप तिनं ते हे केलं। मी तिथेच होती ना, तिथं बघितलं। मग त्याच्यानंतर मग जे काय मेजर घ्यावं लागते, CPR करावं लागते, ते सगळं केलेलं आहे। इंजेक्शन दिलं आहे, जे इंजेक्शन बेसिक घ्यावं लागते ॲड्रेनालिन ॲट्रोपिनवर, ते इंजेक्शन दिलेलं आहे। सगळ्यांनी चालूच होतो, ऑक्सिजन लावलेलं आहे। मग मी ॲनेस्थेटिकला हेल्प म्हणसाठी ॲनेस्थेटिस्टान फिजिशियनला बोलवलं, मग ते ॲनेस्थेटिक फिजिशियन आले, मग हे सगळे हेल्प केल्यानंतर मी फिटल अल्ट्रासाऊंड बघितले। फिटल अल्ट्रासाऊंड राहिले असते तर मी यांना डिलेटूला बोलून मग मी सिजर करून ते बेबीला काढलं असतं, तर फिटल अल्ट्रासाऊंड नव्हते लागले नाही, म्हणून मग मी त्या डिलेटूला बोलवलं नाही आणि काही पुढचं प्रोसेस नाही केलं। चंद्रपूरचे BCN News के लिए सुनील तायडे की एक्सक्लुसिव्ह रिपोर्ट।